मतदार माझ्या पाठीशी आहे असा विश्वास नरेंद्र दराडे यांनी व्यक्त केलाय। नरेंद्र दराडे यांना विजयाचा विश्वास आहे। नरेंद्र दराडे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत। तर नाशिकमध्ये एकीकडे तिढा सुटलेला आहे अशी माहिती समोर येते आणि आज त्या संदर्भात पत्रकार परिषद सुद्धा उदय सामंत आणि गिरीश महाजन घेणार आहेत आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र दराडे यांनी विश्वास व्यक्त केलाय। मतदार माझ्या पाठीशी आहेत असं त्यांनी म्हटलंय। मी माझे 6 वर्षाची कामाची पावती आहे। मी सतत संपर्कात राहून मालेगाव असेल, नाशिक असेल, या सर्व 11 नगर परिषद आणि 6 नगर परिषद यांच्याशी संपर्क असतो आणि मी जे काम केलेले आणि सतत त्यांच्या कामामध्ये हे 6 महिने मी त्यांचे काम केले आणि आज मी प्रचार करीत असताना जिथं जाऊन तिथं ऑप्शन करणं त्यांनी सांगितलं आणि भाऊ काळजी करू नका, विजय निश्चित आहे। माझ्या पाठीशी मतदार आहे।